कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने आपण आता आहोत प्रभाग क्रमांक 4मध्ये। येथे कणकवली शहर विकास आघाडीतर्फे जाई मुरकर ह्या निवडणूक रिंगणामध्ये आहेत। जाई मुरकर यांचं म्हणणं असं आहे की ज्यावेळी आम्ही प्रचाराला जातो त्यावेळी या प्रभागातील जे नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांच्याकडून सातत्याने इथल्या समस्या दाखवल्या जात आहेत। या समस्यांमुळे येथील मतदार त्रस्त आहेत। त्याविषयीच आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की नेमक्या काय समस्या आहेत। जाई मॅडम, लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत। तुम्ही सातत्याने सांगताय की येथील मतदारांकडून विविध तक्रारी केल्या जात आहेत समस्यांच्या बाबतीत, नेमक्या काय समस्या आहेत त्या? नागरिकांना जेव्हा मी भेटते, त्यांच्याशी संवाद साधते, तेव्हा नागरिक स्वतःहून मला इकडच्या ज्या काही समस्या आहेत त्या सांगतात। तसंच मीही इथेच राहत असल्यामुळे मलाही त्या समस्या जाणवतात। इथे सगळ्यात मुख्य ज्या मी समस्या आत्तापर्यंत सांगत आलेली आहे ते मेन म्हणजे ओपन गटार्स आणि गार्डन। ओपन गटार इथे असल्यामुळे इथे डासांचा प्रादुर्भाव भयंकर वाढलेला आहे, त्याने नागरिक इकडचे सगळे त्रस्त झालेले आहेत। तसंच इथे डास प्रतिबंधक फवारणी अद्याप झालेली नाही आहे, त्यामुळे आरोग्यविषयक जे तक्रारी लोकांच्या आहेत त्या वाढलेल्या आहेत। यावर प्रामुख्याने लक्ष देण्याचं काम मी करणार आहे। तसंच इथे आजी आजोबा, बच्चे कंपनी यांच्यासाठी संध्याकाळच्या विरंगुळ्यासाठी काहीही इथे सोय नाही आहे। गार्डन जरी असलं तरी ते डेव्हलप नाही आहे, त्याच्यामध्ये ज्या सुविधा हव्या त्या तिथे कुठलीही सुविधा तिथे उपलब्ध नाही आहे। प्रचाराच्या निमित्ताने तुम्ही डोअर टू डोअर फिरता आहात, मतदारांचा प्रतिसाद कसा लागतोय? मागील सत्ताधारी या प्रभागाचा विकास करण्यामध्ये पूर्णतः अपयशी झालेले आहेत, हे नागरिकांकडनं पूर्णपणे आम्हाला जाणवत आहे। नागरिक आम्हाला तसं सांगत आहेत। त्यामुळे आत्ता यापुढे शहर विकास आघाडी याच्यातर्फेच या प्रभागाचा किंवा कणकवलीचा विकास होऊ शकतो याची पूर्ण खात्री नागरिकांना आहे आणि ते तसंही आम्हाला ते जाणीव करून देत आहेत त्या गोष्टीची। त्यामुळे प्रभागातून मी जिंकून येणार हे 3 तारखेला स्पष्ट होईल। या होत्या जाई मुरकर। कणकवली शहरातील प्रभाग क्रमांक 4 येथे अनेक समस्या आहेत। या समस्यांविषयी नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे। अर्थातच या नाराजीचा फटका आमच्या विरोधकांना बसणार असून कणकवली प्रभाग क्रमांक 4मध्ये मीच निवडून येईल असा विश्वास त्या व्यक्त करतायत। कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकण साद लाईव्ह, कणकवली।